महसूल विभागाने ज्या होड्या आणि झोपड्या जाळल्या त्या अत्यंत मानवतेला लांछनास्पद आहेत. कोणाची झोपडी हे घर असतं. जर वाळू उत्खनन करत असताना, वाळू उत्खनन ठीक आहे, पण वाळू उत्खनन करत असताना जे गरीब कामगार जातात त्यांच्या ज्या झोपड्या जाळ्या त्या लांछनास्पद आहेत आणि मानवतेला काळिंबा बसणे अशा घटना घडू नयेत यासाठी मी पालकमंत्र्यांना पत्र देतोय की भविष्यामध्ये हे सरकारची प्रतिमा शासन खराब करत आहे. एखाद्या वाळू उत्खनन करत असताना वाळूवरती कारवाई करा तुम्ही, ठीक आहे, परंतु ज्या पद्धतीने झोपड्या जाळ्या, ज्या पद्धतीने होड्या उद्ध्वस्त करतायत ही काय हुकुमशाही आहे? हां, अशा पद्धतीची कारवाई. अनेक अनधिकृत व्यवसाय आहेत त्या ठिकाणी तुम्ही कारवाई करत नाही आणि कुठेतरी कोणीतरी पोट भरतो. बंद करा, वाळू व्यवसाय नको ना, ठीक आहे, वाळू व्यवसायावरती जर बॅन असेल तर, परंतु ज्या पद्धतीने तुम्ही झोपड्या जात आहे माझ्यासारख्या संवेदनशील मन असलेल्या व्यक्तीला सहन होणार नाही आणि ज्या अधिकाऱ्यांनी ह्या झोपड्या जाळल्या त्यांच्यावरती कारवाई करावी की अन्यथा ज्या ज्या भागामध्ये अशा पद्धतीने कारवाई केली त्या त्या भागातील सर्व सिंधुदुर्गच्या जनतेने उठाव करणं आवश्यक आहे. कारण असंवेदनशील सरकार म्हणून सरकारची याच्यामुळे गणना होते. कारण झोपड्या गरिबांच्या झोपड्या असतात. तिथं कोणतरी कुठच्या भागातील कामगार असेल, तो कर्नाटकाचा असेल, तो उत्तर प्रदेशचा असेल, ते कुठच्या आहे, परंतु ते झोपड्या जाळल्या ह्या माझ्यासारख्या संवेदनशील असलेल्या मनाला पटलेलं नाही. ज्यांनी जाळल्या त्यांच्यावरती कडक कारवाई करावी लागेल आणि अशी मागणी मी जिल्हाधिकारी करतो आणि भविष्यामध्ये अशा घटना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होऊ नये. त्यांच्या चुली उद्ध्वस्त केलं, त्यांच्या संसार उद्ध्वस्त केले, तुम्ही कसली संवेदनशील करता काय? तुम्ही प्रांती असतील परंतु अशा पद्धतीने तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करू नका. हो, होड्या तुम्ही उद्ध्वस्त काय करताय? हां, जप्त करा, त्यांच्यावर कारवाई करा. तुम्हाला कोणी अधिकार दिले कायदा हातात घ्यायचं? कोणी अधिकार दिले सांगा. तुम्ही कोर्टात चला, त्यांच्यावर केसेस दाखल करा, काय असेल ते करता येईल, पण अशा पद्धतीने तुम्ही कारवाई करताय. मी बघितलेलं आहे काही. मी 4 वर्षापूर्वी एकदा डंपरवरनं वाळू निघाली होती आणि कुडाचे तहसीलदार यांनी त्यांच्या समोर डंपरच्या समोर गाडी घातली. जर डंपरने ती गाडी उडली असती तर डंपर चालकावरती गुन्हा दाखल झाला असता किंवा त्याने चिरडला म्हणून केलं असतं. परंतु हे अधिकारी चुकीच्या पद्धतीने गाड्या आडव्या घालतात आणि एखाद्या वेळी गाडी जर लागली तर त्या ड्रायव्हरने डंपर चालकानं मारलं म्हणून त्याच्यावरती गुन्हा दाखल करतात. ह्याच्यावरती पण हे व्हायला पाहिजे. या 4 वर्षापूर्वीची घटना आहे. मी ज्यावेळी आमची मीटिंग आठवणी होतो ते 4 वर्षापूर्वीची घटना आहे. मी पूर्वीच केली होती. त्यानंतर त्याने आता टेंडर हे झाली, त्यांनी इश्यू केली टेंडर, काही पट्टे त्यांनी जाहीर केले आणि टेंडर निघाली. हा यश आहे. परंतु शासन चालवत असताना प्रत्येक वेळा लोकप्रतिनिधी असतील किंवा अन्य अधिकारी असतील त्यांनी नियोजनबद्धच केलं पाहिजे. आता पावसाळा आल्यानंतर आम्ही 2 ते 3 महिने अगोदर गटर काढायला सुरुवात करतो. आता पाऊस कधी संपतो? पाऊस संपायच्या अगोदर तरी वाळूची लिलाव झाली असती तरी कामं ही नोव्हेंबरपासून सुरू झाली असती. आज नोव्हेंबर गेला, डिसेंबर गेला, जानेवारी गेला, 3 महिने वाळू नसल्यामुळे शासकीय कामं सगळी बंद आहेत. म्हणजे जबाबदारी कोणाची? महसूलचं नियोजन नाही. महसूल ते केलं पाहिजे होतं ना त्याच्यावरती. परंतु सगळ्यात लांछनास्पद आहे, माझ्या मनाला ते पटलेलं नाही. ते कुठचे असून ते ज्यांनी झोपड्या जाळल्या त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. त्यांनी कायदा हातात का घेतला याची उत्तरं त्यांना द्यावी लागतील.